अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। हॅलो भावांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनल म्हणजेच आर.के. स्टेटस झोनवरती। तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला प्रिव्ह्यू कसा वाटला? जर मित्रांनो तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन आले असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो सबस्क्राईब करणे अगदी फ्री असतं। तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे सर्व मटेरियल मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केले आहे, पण भावांनो त्या मटेरियलला एक छोटासा पासवर्ड आहे, तर तो पासवर्ड मी मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये काही सेकंदसाठी शो केला आहे। तर मित्रांनो प्लीज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि भावांनो, जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथून तुम्ही एकदम फ्रीली इझिली मटेरियल डाउनलोड करू शकता। भावांनो, व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणाऱ्या ॲपचं नाव आहे अलाइट मोशन। तर मित्रांनो, तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप असेल तर ठीक आहे, जर नसेल मित्रांनो तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे मी अलाइट मोशन ॲप तुम्हाला पिन केलं आहे, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। तर चला मित्रांनो, आता तुमचा जराही टाईम न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता तुम्हाला अलाइट मोशन ॲपला ओपन करायच्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि इथे जे तुम्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केले होते त्यामध्ये तुम्हाला आता बिटमार्क प्रोजेक्ट 1 ओपन करायचा आहे आणि तो ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 10 सेकंदपर्यंतची एक लेअर दिसेल, तर त्या लेअरवरती तुम्हाला सिम्पली असे क्लिक करायचे आहे आणि नंतर तुम्हाला ॲडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे 15 ग्रुप दिसेल, तर या 15 ग्रुपमध्ये तुम्हाला इमेज ॲड करायचे आहेत। त्यासाठी तुम्हाला ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करावं लागेल, ॲडिट ग्रुपवरती जावं लागेल आणि इथे तुम्हाला एक इमेजचं ऑप्शन दिसतं त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल, कर्नल फिलवरती जावं लागेल आणि स्टारच्या आयकॉन दाबून इथे तुम्हाला जे तुमचे मेन इमेज आहेत ते इथे तुम्हाला ॲड करावे लागेल, तर त्या इमेजवर तुम्ही क्लिक करावं लागेल आणि प्लसच्या आयकॉन तुम्हाला दाबावं लागेल। त्यानंतर तुम्हाला इथून परत असे बॅक यावं लागेल आणि इथून बॅक आल्यानंतर तुम्हाला आता ग्रुप 2 वरती जायचं आहे। ग्रुप 2 वर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला ॲडिट ग्रुपवरती जावं लागेल, नंतर इमेजच्या लेअर तुम्हाला क्लिक करावं लागेल, कलर अँड फिलवरती जावं लागेल, स्टारच्या आयकॉन तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि परत तुम्हाला तीच इमेज ॲड करून प्लसच्या आयकॉन क्लिक करायचे आहे। परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आता तुम्हाला ग्रुप 3 वरती क्लिक करावं लागेल, ॲडिट ग्रुपवरती जावं लागेल आणि इमेजच्या लेअरवर क्लिक करून तुम्हाला कलर अँड फिलवरती जावं लागेल आणि स्टारच्या आयकॉनला क्लिक करून परत तुम्हाला तीच इमेज ॲड करायची आहे जे आपण 1-2 ग्रुपमध्ये ॲड केली होती आणि प्लसच्या आयकॉन तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला परत तुम्ही बॅक यायचं आहे आणि इथून बॅक आल्यानंतर तुम्हाला आता ग्रुप 4 वरती जावं लागेल आणि तुम्हाला इथून ॲडिट ग्रुपवरती क्लिक करावं लागेल, इमेजच्या लेअरवर तुम्हाला क्लिक करावं लागेल, कलर अँड फिलवरती जावं लागेल, स्टारच्या आयकॉन क्लिक करून परत तुम्हाला तीच इमेज ॲड करायची आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ही जी इमेज आहे एकच ते तुम्हाला 15 ग्रुपमध्ये 15 वेळेस ॲड करायची आहे। तर चला मित्रांनो, मी आता सर्व ग्रुपमध्ये इमेज ॲड करून घेतो। तर भावानं तुमच्या ग्रुपमध्ये इमेज ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि इथे तुम्हाला 10 सेकंदपासून तर 17 सेकंदपर्यंत तुम्हाला इथे तुमच्या दुसऱ्या इमेजेस ॲड करायचं आहे। तर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इमेजला सिलेक्ट करायचं आहे। इथून तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून ट्रिम टू राईट इमेजला करायचं आहे आणि परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, परत तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला दुसरी इमेज सिलेक्ट करायची आहे आणि नेक्स्टच्या ॲरोवरती क्लिक करून तुम्हाला या इमेजला ट्रिम टू राईट करायचं आहे। परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, इमेजला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्टच्या रोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ट्रिम टू राईट इमेजला करायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला 17 सेकंदपर्यंत सर्व इमेज इथे ॲड करायचं आहे। आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे 9x16 रेशोचे इमेज नसेल तर तुम्हाला मग इमेजला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्टच्या रोला क्लिक करायचं आहे, ट्रिम टू राईट करायचं आहे आणि ते 3 डॉट दिसते 3 डॉट तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फिल कंपोजिशन एरियाचे ऑप्शन भेटेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून इमेजला फुल स्क्रीन करायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला 17 सेकंदपर्यंत या इमेज ॲड करायच्या। तर चला मी आता इमेजला ॲड करून घेतो। तर भावांनो, इथे आपला 10 ते 17 सेकंदपर्यंतच्या सर्व इमेजेसना इफेक्ट देऊन झाल्यावर तुम्हाला 17 सेकंदवर डबल बीटमार्क दिसेल त्यावर तुम्हाला यायचं आहे आणि इथे तुम्हाला आता एक व्हिडिओ आणि एक PNG ॲड करायचे आहेत। त्यासाठी तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, व्हिडिओला क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथून 22 सेकंदवरती यायचं आहे नेक्स्ट बीटमार्कवरती। तिथे गेल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि या ॲरोवर तुम्हाला क्लिक करून व्हिडिओ 22 सेकंदपर्यंत ॲड करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत 17 सेकंदवरती यायचं आहे, प्लसच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक PNG ॲड करायची आहे। PNG ॲड झाल्यानंतर तुम्हाला परत इथून 22 सेकंदपर्यंत जायचं आहे आणि या ॲरोवर क्लिक करून तुम्हाला PNGला व्हिडिओच्या लेअरपर्यंत आणायचं आहे।
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला PNGच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरवर जायचं आहे आणि या PNGच्या लेअरला तुम्हाला खालीच असं सेट करायचं आहे. तुम्ही वरी पण सेट करू शकता किंवा खाली पण सेट करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला जर हे PNG व्हिडिओ यूज करायचं असेल तर मी खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता इथे व्हिडिओ आणि PNG ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आपला जो इफेक्ट प्रेसेटचा प्रोजेक्ट आहे त्याला तुम्हाला ओपन करायचा आहे. आणि 2 नंबरची जी तुम्हाला इमेज दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून हा मित्रांनो तुम्हाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आपला बुकमार्क प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथून 17 सेकंदच्या बिटमार्कपर्यंत जायचं आहे जिथे आपला व्हिडिओ आहे आणि PNG आहे तिथे. आणि तिथे गेल्यानंतर या दोन्ही पण याच्यावर हा इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला PNGच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि इथून तुम्हाला परत असं बॅक यायचं आहे आणि तुम्हाला आता व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि हा इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. तर आता बघू शकता आपला PNG आणि व्हिडिओला इथून हा इफेक्ट लागलेला आहे. तर मित्रांनो PNG आणि व्हिडिओला इफेक्ट देऊन झाल्यानंतर तुम्हाला जिथून आपला व्हिडिओ संपते तर तिथून शेवटपर्यंत बिटमार्कच्या अकॉर्डिंग तुम्हाला इमेजेसना ॲड करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जिथून संपला त्या बिटमार्कवरती यायचं आहे, प्लसच्या आयकॉन क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, इमेजला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट ॲरो क्लिक करायचं आहे आणि ट्रिम टू राईट करायचं आहे. परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, प्लसच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला दुसरी इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट ॲरो क्लिक करून तुम्हाला इमेजला ट्रिम टू राईट करायचं आहे. परत तुम्हाला प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, इमेजला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट ॲरो क्लिक करायचं आहे आणि ट्रिम टू राईट इमेजला करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इमेजेसला ॲड करायचं आहे. तर मी करून घेतो मित्रांनो इमेजेसला ॲड. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं तोपर्यंत तुम्ही लाईक करून द्या आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर इथे आता आपल्या 22 सेकंदपासून तर लास्टपर्यंत इमेज ॲड करून झालेला आहे. तर त्यानंतर तुम्हाला तिथून बॅक जायचं आहे आणि जो आपला इफेक्ट प्रेसेट आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये नंतर तुम्हाला 3 नंबरची जी इमेज आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला तो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि हे इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथून बॅक यायचं आहे. आणि बॅक आल्यानंतर तुम्हाला आता आपला बिटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथून 22 सेकंदपर्यंत जायचं आहे. आणि 22 सेकंदपर्यंत आल्यानंतर तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचं आहे. परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. आता तुम्हाला नेक्स्ट इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचं आहे. परत बॅक यायचं आहे आणि परत तुम्हाला आता 3ऱ्या नंबरच्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेसवर हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर चला मी हा इफेक्ट सर्व इमेजेसना पेस्ट करतो. तर मित्रांनो आता आपला 3 नंबरचा इफेक्ट 22 सेकंदपासून शेवटपर्यंतच्या सर्व इमेजेसना लागलेला आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आपला जो इफेक्ट प्रेसेटचा फोल्डर आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. आणि ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते 4 नंबरची इमेज दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 22 सेकंदवरती जायचं आहे. आणि 22 सेकंदपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे 23 सेकंदवर एक डबल बिटमार्क दिसेल, तिथल्या एका इमेजेसना हा इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इमेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इथून हा इफेक्ट तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे. तर आता 22 सेकंदच्या डबल बिटमार्कला तुम्ही इफेक्ट दिल्यानंतर तुम्हाला आता 24 सेकंदवरती यायचं आहे. तिथे पण तुम्हाला एक डबल बिटमार्क दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जिथे डबल बिटमार्क आहे तिथल्या फक्त एकाच इमेजना हा इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व डबल बिटमार्कवरच्या इमेजेसना इफेक्ट दिल्यानंतर तुम्हाला आता सेव्हच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक नसेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन जर आले असेल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक करतो. मित्रांनो बाय बाय, टेक केअर, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.